हाय व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पुणेरी स्टाईल चिकन रस्सा भाजी। तर इथे मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत चॉप करून, बारीक चिरून। इथं आपण वाटण करणार आहे। पहिले आपण चिकनला मस्त असा आळणी रस्सा बनवून घेणार आहे आणि मग त्याचं कालवण करणार आहे। इथे घेतले मी 1 इंच आलं आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, जे आपण छान असं थोडंसं पाणी टाकून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला। इथं आहेत 4 टोमॅटो। ह्याच्यामध्ये तुम्ही फोडणीला, चिकनला जेव्हा फोडणी देतो आपण तेव्हा कांदाही ॲड करू शकता, पण मी ॲड करत नाही कांदा। आणि मी 2 किलो चिकन घेतलेलं आहे। तर सगळ्यात आधी आपण आलं आणि लसूण मस्त असं वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात टाकून। हे पहा व्यूअर्स, इथं मी पातेलं घेतलेलं आहे। तर आपण सगळ्यात आधी आपण चिकनच्या भाजीला आपल्या आळणी रश्श्याला फोडणी देणार आहे। तर इथे मी घेतले 3 चमचे तेल। 3 चमचे तेलामध्ये आपण सगळ्यात आधी ॲड करणार आहे टोमॅटो। हे पहा, आता आपण टोमॅटो ॲड केलाय। आता आपण थोडेसे कढीपत्ते ॲड करायचे। कढीपत्त्यामुळे ना खूप छान टेस्ट येते आपल्या चिकनच्या आळणी रश्श्याला, त्यामुळे जर तुमच्याकडे असेल तर नक्की टाका कढीपत्ता। इथे मी टोमॅटो पहिला टाकलेला आहे, आलं लसूण नाही, कारण आलं लसूण तेलामध्ये आधी टाकली की टोमॅटो परतेपर्यंत ती करपून जाते। हे पाहता टोमॅटो फ्राय होतोय, तर आपण ह्याच्यामध्ये हळद टाकायची आहे। तर इथे मी 1.5 चमचा हळद टाकलेली आहे। नंतर जेव्हा आपण कालवण बनवू तेव्हा आपण हळद टाकायची गरज नाहीये, आत्ताच आपण हळद टाकून घ्यायची आहे। आता ना टोमॅटो आपले छान असे ना मऊ झालेले आहेत। तर आता आपण ही जी आलं लसूण पेस्ट केली होती पाणी टाकून, ती संपूर्ण पेस्ट टाकून द्यायची आहे पातेल्यामध्ये। आणि ती ॲड केल्यानंतर छान असं आलं लसूण याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा मसाला परतायचा आणि त्यानंतरच ह्याच्यात चिकन ॲड करायचं। हे पहा, आता आपलं आलं लसूण पेस्ट, टोमॅटो किती छान मऊ झालेले आहेत, तुम्ही बघू शकता। आणि तेल पण सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला। तर आता आपण काय करायचं आहे ना, आता आपण धुवून ठेवलेलं स्वच्छ केलेलं चिकन जे आहे ते ॲड करायचं आहे। मी इथे चिकन स्किन सोबत घेतलंय, तुम्ही स्किन काढून पण वापरू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं। आता चिकन आपण छान परतून घेणार आहे। हे पहा व्यूअर्स, आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया चिकनला। आता चवीनुसार मीठ टाकल्यावरती आपण हे चिकन जे आहे ना छान असं आपल्या या मसाल्यात परतून घ्यायचं आहे। जे आपला मसाला आहे, आलं लसूण टोमॅटो, कमीत कमी आपण हे 5 मिनिटं तरी ह्याच्यामध्ये छान परतायचं आहे। आणि हे 5 मिनिटं परतल्यानंतर तुम्ही हे चिकन पातेल्यात पाणी ॲड करून पण शिजवून घेऊ शकता। 25 ते 30 मिनिटात चिकन शिजतं, किंवा मग कुकरला ह्याच्या 2 शिट्ट्या केल्या तरी चिकन छान मऊ शिजतं। तर तुम्ही हे काढून कुकरच्या डब्यात पण लावू शकता आणि पातेल्यामध्ये पण शिजवून घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं। मी इथे कुकरच्या डब्यामध्ये लावून 2 शिट्ट्या करणार आहे, पण पहिले आपण हे 5 मिनिटं परतून घ्यायचं। हे पहा व्यूअर्स, इथे मी चिकन पातेल्यात कुकरच्या डब्यात काढून घेतलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये ना 2-2 ग्लास पाणी टाकून हे कुकरचे डबे एकावर एक ठेवून कुकरला ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या। 3 शिट्ट्या जर तुम्ही केल्या तर खूप गाळ होईल चिकनचा, त्यामुळे फक्त 2 शिट्ट्या करा। आता मी ह्याच्यात पाणी ॲड करते आणि मग आपण हे कुकरला शिजवून घ्यायचं आहे चिकन। आपल्याला चिकनच्या रश्श्याला देखील हे उपयोगी पडतं पाणी। आणि तुमच्या मुलांना तुम्ही हे चिकनचं सूप म्हणून पण देऊ शकता, किंवा आळणी रस्सा म्हणून ह्याच्यासोबत तुम्ही भात देखील देऊ शकता। छोटी मुलं खूप आवडीने खातात। तर आता हे मी कुकरला लावून ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेते। हे पहा व्यूअर्स, आपल्या चिकनच्या भाजीसाठी इथे मी कांदे घेतलेले आहेत। इथे मी घेतलेले आहेत 8 कांदे, जे मी उभे स्लाइस करून घेतलेले आहेत। बारीक मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही कांदे घ्या। हे छोटे कांदे आहेत, 8 आहेत, जे मी स्लाइस करून घेतलेत। मुठभर कोथिंबीर घेतली वाटण्यासाठी। इथे घेतलेलं आहे मी 1 वाटी सुकं खोबरं, जे मी अशी तुकडे केलेले। पहिले गॅसवर एक
10-15 सेकंद भाजून घेतलंय आणि त्यानंतर आपण हे परत थोडंसं तेल टाकून परतून मिक्सरला वाटून घेणार आहे। आणि इथे आहेत गरम मसाले, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त प्रमाण। इथे आहे 1 छोटा चमचा जिरं, 1 छोटा चमचा शहाजिरं, 5-6 काळी मिरी, थोडासा दालचिनीचा तुकडा, हे आहे जायपत्री थोडीशी, चक्री फूल, 4 लवंगा। इथे तुम्ही आहे ना आणि इथे मी काही वेलच्या घेतलेल्या आहेत, 6 ते 7 वेलच्या घेतलेल्या आहेत। तर हे देखील हे आपण थोडंसं भाजून घेणार आहे, मग हे वाटायचं आहे आपल्याला। चला तर मग मी सगळा मसाला भाजते आणि मग तुम्हाला दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, आता इथे मी ना कांदा छान असा ब्राऊन कलरवर भाजून घेतलेला आहे। आता आपण हा थंड पण झालेला आहे, वाटून घेऊया। कोथिंबीर आहे इथे, मी पहा खोबरं देखील तेलावर थोडंसं भाजून घेतलेलं आहे ना। हा जो गरम मसाला आहे ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तीळ टाकलेले आहेत पांढरे, आणि ते देखील भाजून घेतलेले आहेत। जर तुम्ही भाजीमध्ये धणे पावडर टाकणार असाल तर तुम्ही इथे धणे घेऊ नका, आणि जर धणे घेतले तर मग भाजीत धणा पावडर टाकू नका। तर इथे तुम्ही हा मसाला जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा अख्खे धणे घेतले ना 3 चमचे, आणि ते देखील असे भाजून वाटून घेतले, तर मग तुम्हाला भाजीमध्ये धणा पावडर टाकायची गरज नाही आहे। आता आपण हा सगळा मसाला थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊया। हे पहा व्ह्यूअर्स, इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 4 चमचे तेल घातलेलं आहे। आता आपण आपल्या चिकनच्या भाजीला फोडणी देणार आहे, तर मी त्याच्यासाठी तुम्हाला मसाले दाखवते काय काय घेतलेत मी। इथे घेतलेले आहे 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1.5 चमचा घरगुती मसाला, 3 चमचे धने पावडर, लाल तिखट घेतलेला आहे मी 3 चमचे, 1 आहे काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा। तुम्ही ह्याच्यामध्ये कुठले मसाले नसतील तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, जितकं तुम्ही तिखट खाता त्यानुसार। आणि ना इथे मी 2 मोठे चमचे ना मटन मसाला घेतलेला आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही चिकन मसाला देखील वापरू शकता। तर सगळ्यात आधी आपण तेलामध्ये मसालेच ॲड करणार आहे, आणि लो फ्लेमवरती आता आपण गॅस ठेवायचा आहे। आणि लो फ्लेमवरती ठेवल्यामुळे काय होतं ना की हे छान असे मसाले तर परतले जातात, आणि ना आपल्या कालवणाला खूप छान चिकनचा सुरेख रंग येतो, एकदम लाल बुंद असा। त्यामुळे नेहमी ना मसाले तेलामध्ये ॲड करायचे आहेत। हे पहा आता कसे बबल्स येतात, त्याने फेस आलाय, म्हणजे आपला मसाला छान असा भाजतोय। लोच फ्लेम ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवली तर सगळे मसाले करपून जातील। ह्याच्यामध्ये आपण हळदी पावडर ॲड नाही केलेली, कारण आपण चिकन शिजताना जे आहे ना हळदी पावडर ऑलरेडी टाकलेली आहे। तर आपला मसाला थोडासा फ्राय झालेला आहे 10 ते 12 सेकंद। आता आपण हे जे वाटण केलं होतं, कांदा, खोबरं, गरम मसाला, तीळ, कोथिंबीर, ते आपण आता ॲड करणार आहे। आणि आलं लसूण आपण जेव्हा आळणी रस्सा बनवला तेव्हा त्याच्यामध्ये ॲड केलं होतं, तर परत ह्याच्यामध्ये वाटणामध्ये घ्यायची गरज नाही। आता आपण हे मसाला जो आहे तो छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा। आता गॅसची फ्लेम जी आहे तुम्ही मीडियम करू शकता, आणि छान असा हा मसाला तेल सुटेपर्यंत परतला की आपल्या चिकनच्या भाजीला खूप छान कलर येतो। आता मी हा मसाला छान अशी परतून घेते 1-5 मिनिटं। हे पहा व्ह्यूअर्स, आता ना आपल्या मसाल्याला 5 मिनिटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता कडेने किती छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला। तर आता आपला हा मसाला छान असा फ्राय झालेला आहे। तर आता आपण ह्याच्यामध्ये आपण जे शिजवलं होतं आळणी जे चिकन, ते आता आपण ॲड करायचं आहे। इथे पहा मी जे आळणी जे चिकन आपण शिजवलं होतं ना ते आपण ॲड करायचं आहे। हे पहा आता तुम्हाला ह्याच्यात किती रस्सा हवा आहे, किती भाजी तुम्हाला घट्ट पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे। इथे मी 1 ग्लास टाकते, हे आहे आपलं मिक्सरचं भांडं विसळलेलं पाणी। हे पहा व्ह्यूअर्स, इथे ना मी आता आणखीन आहे ना 2 तांबे पाणी ॲड करते, 2 ते 2.5, कारण आपलं जे चिकन आहे ना ते आहे 2 किलो, त्यामुळे जास्त प्रमाणात चिकन आहे। तर जितका तुम्ही ह्याच्यात छान पाणी टाकाल ना तर ह्या रश्श्याला तितकी टेस्ट येते।
आता आपण हे छान असं रस्सा मस्त असा दणदणीत ह्याला उकळी काढून घेणार आहे. एक 5 ते 10 मिनटं उकळी आली की आपण हे रस्सा जो आहे तो 10 मिनटं उकळणार आहे. आपले भाजी चिकन आणि मसाला फ्राय झालेला आहे, पण जेव्हा आपण रस्सा उकळतो त्यात चिकनची खूप छान टेस्ट उतरते. त्यामुळे उकळी आली की 10 मिनटं आपण हे उकळून घेणार आहे. आपण ह्याच्यामध्ये उकळी येईपर्यंत चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण चिकन शिजताना ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे, तर आपण जे पाणी ॲड केलं मसाले त्यानुसार मीठ टाकूया. तुम्ही मीठ चाखून देखील बघू शकता, कमी जास्त कसं तुम्हाला वाटतंय. नंतर तुम्ही मीठ ॲडजस्ट पण करू शकता. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करूया आणि छान असा हा रस्सा मस्त उकळी काढूया. हे पहा, मसाले तेलामध्ये घातल्यामुळे काय झालं, आपल्या रश्श्याला किती छान तरी पण आली आणि कलर पण खूप सुरेख आलेला आहे. तर आपण हे उकळून घेऊया. हे पहा व्ह्यूअर्स, आता 10 मिनटं झालेली आहे. आपला रस्सा उकळतोय. आता आपलं जे कालवण आहे चिकनचं ते तयार आहे. मी गॅस बंद करते आहे आणि हा रस्सा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपली मस्त टेस्टी अशी चिकनची भाजी. हे पहा, मी तुम्हाला दाखवते हा रस्सा कसा मी ठेवलेला आहे. तुम्हाला जर घट्ट हवा असेल तर तुम्ही कमी पाणी टाकू शकता, पण ह्याच्यात जर बाजरीची भाकरी चुरून खाली तर अत्यंत स्वादिष्ट लागतो. त्यामुळे जास्त रस्सा केलेला आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी पुणेरी स्टाईल चिकनची रस्सा भाजी तयार आहे. बघू शकता तुम्ही किती टेस्टी दिसते, यम्मी यम्मी. हे पहा, मी इथे कांदा लिंबू आणि मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरी ठेवलेली आहे. तुम्ही देखील असा बेत करा आणि ही रेसिपी नक्की एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा.